नमस्कार, अस्सलाम वालेकुम, आदाब। मैं हूं यूसुफ अली, आप देख रहे हैं एसएफ न्यूज लाइव। आइए नजर डालते हैं आज की खास खबर पर। सगळ्या लोकांचं जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो की तुमच्यामध्ये मानवतावाद शिल्लक आहे म्हणून आज तुम्ही इथे आला। आणि ह्याच मानवतावादासाठी आज जगभर ठिकठिकाणी पॅलेस्टाईनच्या बाजूने आणि इस्रायलच्या विरोधात त्यांच्या हिंसेच्या विरोधामध्ये निदर्शनं होत आहेत। मी तुम्हाला सांगू इच्छितो की सध्या जगाला कोणाची गरज आहे, तर सध्या जगाला हिंसामुक्त जगाची गरज आहे। आणि हा हिंसामुक्त जग असावा ह्याची शिकवण जगाला कोणी दिली, तर ह्याची शिकवण जगाला महात्मा गांधींनी दिली। गेल्या आठवड्यामध्ये सौदी अरेबियाच्या एका मंत्र्यांनी युनोमध्ये भाषण करून सांगितलं की हमास जे करते तेही चुकीचं आहे, इस्रायली जे करतात ते साफ चुकीचं आहे, आणि ह्या सर्वावरती उतारा एकच आहे, तो इथं उतारा म्हणजे महात्मा गांधींनी सांगितलेल्या अहिंसेचा हा उतारा आहे। अहिंसा जर आपल्या देशामध्ये आपल्या जगामध्ये आपण वाढवली तरच जगामध्ये शांती नांदेल। आणि हे सांगण्यासाठी केवळ आपल्या भारतामध्येच नाही तर जगामध्ये जेवढे मोठे राजकीय नेते आहेत, जेवढे मोठे प्रचंड तत्वज्ञानी आहेत, ते सर्व एकत्र झालेले आहेत। तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो की तुम्ही कोर्बिन नाव ऐकलं असेल। कोर्बिन हे ब्रिटिश संसदेमध्ये विरोधी पक्षाचे नेते होते। परवाच्या दिवशी लंडनमध्ये सर्वात मोठा पॅलेस्टाईनच्या बाजूने आणि इस्रायलला विरोध करण्यासाठी प्रचंड मोर्चा निघाला। या मोर्चामध्ये ह्या कोर्बिन यांनी सांगितलं की इस्रायलनी जे सध्या युद्धाचं वातावरण पॅलेस्टाईनच्या विरोधात चालवलेलं आहे ते बंद व्हायला पाहिजे आणि अहिंसेच्या मार्गानेच हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि पॅलेस्टाईनला स्वतंत्र भूमी द्यायलाच पाहिजे असं मत मांडलेलं आहे। मग मी हे कशासाठी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला अशासाठी सांगतो, इथे जमलेले बहुत सारे लोक, हे सगळे लोक बहुत जास्त करून लोक आहेत, ते मुसलमान लोक आहेत। या मुसलमान लोकांना आम्ही सांगतो की आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत। जेवढे जेवढे मानवतावादी लोक आहोत आम्ही तुमच्या बरोबर आहोत। आणि केवळ आम्ही आहोत असं नाही, जगभरातले सर्व ख्रिश्चन, जगभरातले सर्व हिंदू जे मानवतावादी आहेत, जे बौद्ध, जगभरातले सगळे बौद्ध, पाश्चिमात्य देशातले मोठे मोठे विचारवंत आणि राजकीय नेते देखील मुसलमान लोकांबरोबर आहेत, हे मी इथे तुम्हाला सांगतो। कारण मानवतावाद हा सर्वात श्रेष्ठवाद आहे आणि मानवतावाद टिकला पाहिजे अशी मोठ्या मोठ्यांची, अशी जगातल्या सर्व लोकांची इच्छा आहे। आणि तुम्हाला हे सांगतो की तुम्हाला वाटत असेल की सर्व ज्यू मुसलमानांच्या विरोधात आहे, नाही। ज्यूमध्ये दोन प्रकारचे लोक आहेत। एक झिओनिझम मानणारा, झिओनिझम म्हणजे राष्ट्रवाद मानणारा, ज्यांना स्वतःच्या धर्माच्या पलीकडे दुसरे कोणतेही लोक, कोणत्याही धर्माचे लोक ह्या जगामध्ये नकोत असे झिओनिझम मानणारा लोक। आणि दुसरा जो ज्यू लोकांमध्ये गट आहे तो गट म्हणजे मानवतावाद मानणारा गट आहे। आणि आजही इस्रायलमध्ये असंख्य ज्यू लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांनी इस्रायलच्या हिंसेचा विरोध केलेला आहे। म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही एकटे नाही, जगातल्या सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही सांगतो की तुम्ही एकटे नाही, आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा जिंकायचा आहे। आणि जोपर्यंत पॅलेस्टाईन हा स्वतंत्र देश होत नाही तोपर्यंत आपला लढा चालू ठेवायचा आहे अहिंसेच्या मार्गाने। धन्यवाद। वीडियो में चल दिखाई दे रहे गूगल पे बारकोड को स्कैन कीजिए, चैनल को ज्वाइन बटन दबाकर ज्वाइन कीजिए, हमें आर्थिक रूप से मजबूत कीजिए। अभी के लिए इतना ही। अपने चैनल सेफ न्यूज लाइव पर अपने व्यापार और सेवा से संबंधित विज्ञापन प्रसारण हेतु दिए गए मोबाइल नंबर पर संपर्क करें।